नमस्कार. औरंगाबादकर रेसिपीजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आयुर्वेदिक गुणधर्म असणारा काढा बघतोय. तर त्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे. एक गुळाचा खडा घेतलेला आहे छोटासा, पाव चमचा हळद, अर्धा इंच आल्याचा तुकडा, अर्धा चमचा ओवा, 5 लवंग घेतलेले आहेत इथे मी, 5 काळी मिरी, 1 इंच दालचिनीचा तुकडा आणि 10 ते 12 तुळशीची पाने घेतलेली आहेत इथे मी स्वच्छ धुवून. आता यापैकी जे काही पदार्थ आहेत ते आपल्याला ओबडधोबड कुटून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे सर्व जे आहे कुटून घेते. सर्वात आधी मी आल्याचा तुकडा जो आहे तो कुटून घेते. हा आल्याचा तुकडा कुटून झाल्यानंतर आपण यामध्ये आपली जी काळी मिरी आहेत, लवंग आणि दालचिनीचा तुकडा जो आहे तो अशा पद्धतीने 2 तुकड्यामध्ये तोडून यामध्ये टाकणार आहोत. आणि हे सुद्धा आपल्याला थोडं बारीक असं क्रश करून घ्यायचं आहे, जेणेकरून याचा अर्क जो आहे आपल्या काढ्यामध्ये खूप छान आणि व्यवस्थित असा उतरेल. सोबतच ओवा जो आहे तो सुद्धा मी थोडासा क्रश करून घेते. तर हे सर्व आपलं रेडी आहे. हे बघा, मी अशा पद्धतीचं जाडसर असं करून घेतलेलं आहे. आता इथे मी एका गॅसवरती एक पातेलं घेतलं आहे आणि मला इथे 1 कप काढा करायचा आहे. त्यामुळे इथे मी 2 कप पाणी घेते. तर या पातेल्यामध्ये मी 2 कप पाणी जे आहे ते टाकून घेते आणि सोबतच यामध्ये आपण जे सर्व साहित्य क्रश करून घेतले ते घालायचे आणि त्याचबरोबर सोबत आपण जे इथे राहिलेले साहित्य आहे ते सुद्धा घालून घेऊयात. तुळशीची पाने, हळद आणि गुळ जो आहे तो सुद्धा इथे घालून घेतलेला आहे मी. आणि आपल्या काढ्याला जे आहे मस्त अशी उकळी फुटली आहे आणि हा आपण मीडियम फ्लेमवरती अर्धा होईपर्यंत उकळू द्यायचा आहे, जेणेकरून हा 2 कपचा 1 कप होईल एवढा. हे बघा, आपला काढा जो आहे तो साधारणपणे अर्धा झालेला आहे आणि यामध्ये सर्व मसाल्यांचा अर्क जो आहे तो छान उतरलेला आहे. आता हा सर्दी आणि खोकल्यासाठी खूप गुणकारी आहे आणि यामध्ये जे सर्व साहित्य आपण टाकलेलं आहे हे सर्व गरम पदार्थ आहेत. त्यामुळे आपला खोकला जो आहे, सर्दी खोकला लगेच बरा होतो आणि कफसुद्धा रिलीज होण्यासाठी मदत होते. तर हा आपला काढा जो आहे तुम्ही छान असा गाळून घेतलेला आहे आणि आपला मस्त असा आरोग्यदायक काढा जो आहे गुणकारी तो रेडी आहे. आणि हा काढा रेडी झाल्यानंतर यामध्ये 1 चमचा मध जे आहे ते नक्की घालायचे, जे माझ्याकडे हा व्हिडिओ तयार करत असताना अवेलेबल नव्हतं, तर ते तुम्ही नक्कीच घाला. आणि आपला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनेलला शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा न विसरता. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.